वेलकम टू अवर माऊली मॅथ्स अकॅडमी। तर मित्रांनो, देशात सर्वत्रिकडे सध्याच्या परिस्थितीत लॉकडाऊन चालू आहे। कोरोनामुळे सर्वत्रिकडे लॉकडाऊन आलेला आहे। त्यासाठी तुम्ही सर्वांनी घरीच राहा, सुरक्षित राहा आणि आपल्या चॅनलवर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा। तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की द प्रॉपर्टी ऑफ परपेंडिक्युलर बायसेक्टर ऑफ अ ट्रायंगल मीन्स काय, तर एखाद्या त्रिकोणावर लंब दुभाजक टाकण्यासाठी काय काय गुणधर्म असतात, तर तेच आपण इथं आज बघणार आहोत। तर मित्रांनो, याच्या आधी आपण मागच्याच व्हिडिओमध्ये बघितले आहे की अँगल बायसेक्ट वगैरे कसे करायचे, नंतर परपेंडिक्युलर बायसेक्टर एखाद्या प्लेन लाईनवर कशा प्रकारे टाकायचं असते, तर हे याच्याच आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे। तर मित्रांनो, आज इथं आपण परपेंडिक्युलर बायसेक्टर ऑफ अ ट्रायंगल बघणार आहोत। तर त्याच्या आधी मी तुम्हाला थोडंसं एका मिनिटात सांगतो की आपण कशा प्रकारे एखाद्या प्लेन लाईनवर परपेंडिक्युलर बायसेक्टर टाकत असतो। तर एखादी प्लेन लाईन जर मी घेतली आणि त्याला एंड पॉइंट असतील ए आणि बी नावाचे, तर आपल्याला या प्लेन लाईनवर परपेंडिक्युलर बायसेक्टर टाकायचे। परपेंडिक्युलर बायसेक्टर मीन्स काय, तर एखादी प्लेन लाईन आहे, या रेषेचे दोन समान भाग करणारा जो काही दुभाजक असतो, या दुभाजकालाच परपेंडिक्युलर बायसेक्टर असे म्हणतात, मीन्स मराठीत लंब दुभाजक म्हणतात। तर काय करायचं, एंड पॉइंट जे आहे त्याच्यातील इकडच्या एंड पॉइंट वरून चॉक मध्ये अंतर ठेवा अर्ध्यापेक्षा शिल्लक, एक पेन्सिल वरती रेषेला एक खाली घ्या, नंतर ते सेम अंतर ठेवून बी या एंड पॉइंट वर ठेवा आणि इथून पासून सेम अंतर तेवढंच राहू द्यायचं, एक रेष इकडून उडा, एक रेष खाली उडा आणि जे काही हे दोन पॉइंट भेटले असतील इथून पासून एक स्केल मधून रेषा ओढून घ्या आणि जो काही तुम्हाला हे रेषा जे मिळत असतील या रेषेलाच परपेंडिक्युलर रेषा म्हणतात, जी या रेषेचे दोन समान भाग करत असते। आणि ही जी काही रेषा मिळत असते, हा बायसेक्टर जो टाकला त्या बायसेक्टरलाच परपेंडिक्युलर बायसेक्टर असे म्हणतात। तर याच्याच बेसवर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की हाच बायसेक्टर परपेंडिक्युलर बायसेक्टर एखाद्या त्रिकोणावर कशा प्रकारे टाकायचा असतो। तर मित्रांनो, यासाठी काय करा, एक ड्रॉ करा ट्रायंगल, कुठेही कशाही प्रकारचा ट्रायंगल ड्रॉ करा आणि या ट्रायंगलवर जर आपल्याला परपेंडिक्युलर बायसेक्टर टाकायचे आहेत, तर काय करायचं, त्रिकोणाला नेहमी तीन बाजू असतात आणि त्रिकोणाच्या तीन बाजू या तीन रेषांपासून बनलेल्या आहेत। दे ट्रायंगल इज मेड अप ऑफ देअर थ्री लाईन्स, या तीन रेषांपासूनच एक त्रिकोण तयार झालेला आहे। आणि आपण परपेंडिक्युलर बायसेक्टर जर टाकतो म्हटलं, तर परपेंडिक्युलर बायसेक्टर नेहमी हा त्या त्रिकोणाच्या बाजूवरच टाकत असतात आणि ह्या बाजू लाईन पासूनच बनल्या आहेत। त्रिकोणाला तीन बाजू आहेत, एक असेल ए बी, नंतर दुसरी असेल बी सी, अशा प्रकारे एक ए बी सी नावाचा एक त्रिकोण घेतला। नाव तुम्ही काहीही देऊ शकता, ए टू झेड अल्फाबेट मधील कोणतंही नाव तुम्ही या त्रिकोणाला देऊ शकता। मी इथं ए बी सी नावाचा एक त्रिकोण घेतलेला आहे आणि या त्रिकोणावर आपल्याला परपेंडिक्युलर बायसेक्टर टाकायचा आहे। तर त्यासाठी काय करू आपण, पहिली एक एक लाईन या त्रिकोणाला तीन बाजू आहेत, कोणत्या बाजू आहेत, एक ए बी नावाची आहे, एक बी सी नावाची आणि एक ए सी नावाची, आणि एक बी सी नावाची जर लाईन पकडली आपण इथे, सपोज मी बी सी नावाची एक कन्सिडर करतो आणि याच्यावर जर आपल्याला परपेंडिक्युलर बायसेक्टर जर टाकायचा आहे, तर काय करू आपण, बी आणि सी हे झाले या रेषेचे दोन पॉइंट। मग काय करायचं, बी वर अर्ध्यापेक्षा अंतर ठेवायचं चॉकमध्ये, एक रेष वरती उडा, एक खाली उडा, नंतर सेम अंतर जे ठेवलेलं होतं इथंच तेच अंतर ठेवा तुम्ही सी या पॉइंटवर आणि सी पासून एक रेष इकडच्या साईडने उडा, एक रेष इकडच्या साईडने, आणि या बी सी चे काय करून राहिली, हे जे रेष मिळेल आपल्याला ते काय करून राहिली, दोन समान भाग करून राहिले आणि आपल्याला काय मिळून राहिला, परपेंडिक्युलर बायसेक्टर। म्हणजे या बी सी या रेषेवर परपेंडिक्युलर बायसेक्टर आपण टाकतो। तशाच प्रकारे दोन उरलेल्या दोन बाजूवर, तर आता आपण ए बी वर टाकू परपेंडिक्युलर बायसेक्टर। तर काय करायचं आहे, ए बी ला काय किती पॉइंट आहेत, दोन पॉइंट आहेत, एक ए नावाचा एक बी नावाचा। काय करायचं, बी पासून अर्ध्यापेक्षा शिल्लक अंतर ठेवा चॉक मध्ये, एक रेष इकडच्या साईडने ओढा, एक रेष इकडच्या साईडने चॉक मध्ये ओढून घ्या, नंतर तसाच पॉइंट ए वर ठेवा आणि ए वरून सुद्धा एक रेष इकडच्या साईडने ओढून टाका, एक रेष इकडच्या साईडने, आणि हे दोन पॉइंट इथं ह्या ज्या रेषा ओढलेल्या ह्या रेषा कनेक्टेड असलेल्या पाहिजेत, एकमेकाला इंटरसेक्ट केलेल्या असल्या पाहिजेत आणि जे काही दोन पॉइंट मिळतील इथून पासून हा एक जॉईन करून घ्या।
आणि ही जी काही रेषा मिळेल ही या रेषेचा परपेंडिक्युलर बायसेक्टर असेल. तर अशा प्रकारे आपल्याला दुसऱ्या रेषेचा दुसऱ्या बाजूचा सुद्धा परपेंडिक्युलर बायसेक्टर मिळालेला आहे. तशाच प्रकारे आपल्याला AC या बाजूचा परपेंडिक्युलर बायसेक्टर काढायचा आहे. तर काय करणार आपण, AC या बाजूवर दोन एंड पॉइंट आहेत, एक A नावाचा आहे, एक C नावाचा आहे. तशाच प्रकारे मग आपण काय करू, C या पॉइंटवर एक चॉक ठेवू, अर्ध्यापेक्षा शिल्लक अंतर घेऊ या रेषेवरील आणि इथून पासून अर्ध्यापेक्षा शिल्लक अंतर ठेवून चॉक मधून पेन्सिलने इथं एक रेष ओढून घेऊ. तशाच प्रकारे एक रेष सेम अंतरावर इकडून ओढून घेऊ. नंतर A या पॉइंटवर चॉकचे टूक ठेवा, अंतर तेवढंच राहू द्यायचं, अंतर चेंज करायचं नाही. आणि A पॉइंट वरून सुद्धा एक रेष इकडच्या साईडने ओढून घ्या, एक इकडच्या साईडने ओढून घ्या. आणि जे काही पॉइंट तुम्हाला मिळतील, जे काही रेषा मिळेल ते रेषा जॉईन करून घ्या. आणि हा जो काही अशा प्रकारे तीन बाजूवर आपण तीन परपेंडिक्युलर बायसेक्टर टाकलेले आहेत, अशा प्रकारे आपल्याला परपेंडिक्युलर बायसेक्टर मिळतील. आणि हे तीनही, एक लक्ष द्या मित्रांनो, हे तीनही परपेंडिक्युलर बायसेक्टर हे एकाच लाईन मधून गेलेले असले पाहिजेत आणि एकाच ठिकाणी इंटरसेक्ट झालेले असले पाहिजेत, तरच तुमची हे जे प्रॉपर्टी आहे हे परफेक्ट लागेल. आणि इथं जो काही एकाच ठिकाणी इंटरसेक्ट झाला या पॉइंटला आपण कोणता पॉइंट म्हणत असतो, तर अँगल बायसेक्टर मध्ये सुद्धा एकाच ठिकाणी इंटरसेक्ट होतात तिन्ही लाईन. इथं सुद्धा परपेंडिक्युलर बायसेक्टर मध्ये एकाच ठिकाणी इंटरसेक्ट होऊन जाईल. हा जो काही पॉइंट असते त्या पॉइंटला आपण नाव देऊ C. सी मीन्स काय असते, तो पॉइंट ऑफ कॉन्करन्स. पॉइंट ऑफ कॉन्करन्स मीन्स एक संपाती बिंदू, की ज्यामुळे काय होऊन राहिलं, हे तिन्ही जे काही परपेंडिक्युलर बायसेक्टर आहे हे एकाच ठिकाणी लाईज होऊन राहिले. लाईज होऊन राहिले म्हणजे एकाच ठिकाणी ते मिळून राहिले. आणि हा जो काही पॉइंट मिळते त्या पॉइंटलाच आपण पॉइंट ऑफ कॉन्करन्स म्हणत असतो. तर हा पॉइंट ऑफ कॉन्करन्स आपल्याला अशा प्रकारे इथं मिळत असतो. परपेंडिक्युलर बायसेक्टर टाकतो तेव्हा आपण त्याला अशा प्रकारे पॉइंट ऑफ कॉन्करन्स मिळत असतो. तर त्याच्यानंतर आणखी तुम्हाला थोडं सांगायचं आहे, समथिंग मोर एक्स्ट्रा माहितीसाठी, की जेव्हा आपण एखाद्या त्रिकोणावर परपेंडिक्युलर बायसेक्टर टाकतो, मी इथं व्हिडिओमध्ये तुम्हाला इथं नोटिफिकेशन येऊनच जाईल एक कशा प्रकारे आपण परपेंडिक्युलर बायसेक्टर टाकला का आपल्याला सर्कम सेंटर मिळतो. तर हा जो काही पॉइंट मिळाला याच्यावरून तुम्ही जर या त्रिकोणाचे व्हर्टायसेस जर घेतले, व्हर्टायसेस कोणते असतील, त्रिकोणाचे व्हर्टायसेस असतील, व्हर्टायसेस तीन प्रकारचे व्हर्टायसेस, तीन शिरोबिंदू आहेत. व्हर्टायसेस मीन्स शिरोबिंदू. शिरोबिंदू कोणता असेल, हा एक A चा, जे शिरोबिंदू मीन्स त्याच्या डोक्यावरचे पॉइंट. इथं A नावाचा एक शिरोबिंदू आहे, कोणता असेल, पॉइंट A. नंतर दुसरा पॉइंट B, नंतर तिसरा कोणता असेल, पॉइंट C. अशा प्रकारे हे तीन व्हर्टायसेस या त्रिकोणाला असतील. तर आपण जेव्हा परपेंडिक्युलर बायसेक्टर टाकतो तेव्हा आपल्याला जो काही सर्कमसेंट इथं पॉइंट ऑफ कॉन्करन्स मिळते, या पॉइंट ऑफ कॉन्करन्सवर जर तुम्ही चॉक ठेवला आणि इथून पासून जर तुम्ही याच्या व्हर्टायसेसवर पेन्सिलचं टोक ठेवलं तर तिन्ही व्हर्टायसेसला एकाच टाइमला टच करते. असा जो काही एक वर्तुळ जर तुम्ही ड्रॉ केला, इथं एक सर्कल अशा प्रकारे जर ड्रॉ केला तर तो तिन्ही पॉइंटवर तुम्हाला एकाच ठिकाणी एकाच याच्यातून तुम्हाला टच झालेला दिसेल. कशापासून, तर या पॉइंट ऑफ कॉन्फरन्स पासून. जर तुम्ही इथं चॉकचं टोक ठेवलं आणि याच्या व्हर्टायसेसवर एका व्हर्टायसेसवर टच केलं तर जेव्हा तुम्ही ड्रॉ करसाल सर्कल तेव्हा पॉइंट B ला टच होईल, पॉइंट C ला सुद्धा टच होईल. अशा प्रकारे आपल्याला जो काही वर्तुळ मिळत असेल, हा वर्तुळ कशापासून मिळाला, तर या पॉइंट ऑफ कॉन्फरन्सला. आणि जेव्हा मिळत असतो परपेंडिक्युलर बायसेक्टर टाकतो तेव्हा जो काही हा या पॉइंट पासून मिळालेला जो वर्तुळ आहे या वर्तुळाचा सेंटर पॉइंट कोणता असेल तर त्या पॉइंटला म्हणतात सर्कम सेंटर. सर्कम सेंटर मीन्स काय असेल, तर त्याचा अंतर मध्य असतो, म्हणजे त्याचा सेंटर, वर्तुळाचा एक सेंटर या पॉइंट पासून मिळत असतो. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये बघितलं की द प्रॉपर्टी ऑफ परपेंडिक्युलर बायसेक्टर ऑफ अ ट्रायंगल. मीन्स काय केलं तर याच्यात आपण तिन्ही बाजूवर परपेंडिक्युलर बायसेक्टर टाकले. तर परपेंडिक्युलर बायसेक्टर टाकायच्या वेळेस नेहमी एका बाजूची पहिले पूर्ण करून घ्यायचा, नंतर दुसरी बाजू ठेवायची, नंतर तिसरी. अशा प्रकारे तीन परपेंडिक्युलर बायसेक्टर आपल्याला टाकायची असतात. तर त्याच्यानंतर आता आपण बघणार आहोत की आपल्याला प्रॅक्टिस सेट यामध्ये सॉल्व्ह करायचा आहे. प्रॅक्टिस सेट 1.
तर मित्रांनो प्रॅक्टिस सेट 1 मध्ये सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे एकदम सोपी दिली. मित्रांनो आपल्याला आता प्रॅक्टिस सेट 1 सॉल्व्ह करायचा आहे. प्रॅक्टिस सेट 1 मध्ये प्रश्न पहिला दिलेला आहे, ड्रॉ लाईन सेगमेंट ऑफ द लेन्स गिवन बिलो अँड ड्रॉ देअर परपेंडिक्युलर बायसेक्टर्स. मीन्स काय, तर आपल्याला एक लाईन सेगमेंट काढायचे आहे जे इथं माप तुम्हाला दिलेले आहे. प्रश्न पहिल्यात काय माप दिलेला आहे की 5.3 सेंटीमीटरचा एक रेषाखंड ड्रॉ करा. मीन्स काय, तर तुम्ही स्केल मध्ये माप घ्या, या पॉइंट वरून 5.3 सेंटीमीटर. इथं तुम्ही त्याला नाव काही देऊ शकता, ए टू झेड. हे जे काही रेषाखंड काढला आहे 5.3 सेंटीमीटरचा, याला नाव द्या पी क्यू. मी नाव दिलं आहे, तुम्ही काही घेऊ शकता. इथं पी क्यू नावाचा एक आपण लाईन सेगमेंट घेतली, तर आपल्याला त्याच्यावर ड्रॉ देअर परपेंडिक्युलर बायसेक्टर, या पी क्यू या रेषेचे आपल्याला परपेंडिक्युलर बायसेक्टर इथं टाकायचा आहे. तर परपेंडिक्युलर बायसेक्टर आपल्याला टाकायच्या वेळेस काय सांगितलं आहे की एक एंड पॉइंट घ्या, अर्ध्यापेक्षा शिल्लक अंतर ठेवा चॉकमध्ये, चॉकचं टोक तिथं ठेवा एंड पॉइंटवर, आणि स्केल मध्ये एक रेष खाली ओळा, एक वरती घ्या. अशा प्रकारे 2 रेषा आपण इथं ड्रॉ केल्या. तशीच क्यू या एंड पॉइंट वरून अंतर तेवढंच ठेवायचं, अर्ध्यापेक्षा शिल्लक तिकडून जे ठेवलेलं आहे तेच अंतर या साईडनं सुद्धा तेच ठेवायचं, या पॉइंटवर सुद्धा तेच ठेवायचं. आणि एक रेष इकडून ड्रॉ करा, एक खाली ड्रॉ करा. हे जे काही 2 पॉइंट मिळाले असतील, हे 2 पॉइंट जॉईन करून घ्या. आणि हे जॉईन केल्यावर जे काही आपल्याला मिळते, हा जो काही बायसेक्टर मिळते, हा काय करून राहिला बायसेक्टर, तर या रेषेचे 2 समान भाग करून राहिला. झाला आपला पहिला प्रश्न सोडव. काय केला आपण की परपेंडिक्युलर बायसेक्टर मीन्स तेच की एक रेषाखंड जे असते त्या रेषेचे 2 समान भाग करणारा जो काही बायसेक्टर असते, त्या बायसेक्टरलाच आपण परपेंडिक्युलर बायसेक्टर म्हणत असतो. अशाच प्रकारे सेकंड नंबरचा क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करू शकता. 6.7 सेंटीमीटरची रेषा घ्या, त्याच्यावर परपेंडिक्युलर बायसेक्टर टाका. तशाच प्रकारे प्रश्न तिसरा सुद्धा 3.8 सेंटीमीटरची रेषा घ्यायची स्केल मध्ये, नंतर तिथून त्याच्यावर परपेंडिक्युलर बायसेक्टर टाकायचं. अशाच प्रकारे आपण पहिला प्रश्न कंप्लीट झालेला आहे. तर आपल्याला सेकंड क्वेश्चन मध्ये काय दिलेलं आहे, ड्रॉ द अँगल ऑफ द मेजर्स गिवन बिलो अँड ड्रॉ देअर बायसेक्टर्स. म्हणजे काय, तर आपल्याला इथं तुम्हाला काहीतरी अँगलचे माप तुम्हाला दिलेले आहेत, आणि त्या अँगलच्या मापावरूनच आपल्याला तिथं त्याचे अँगल बायसेक्टर टाकायचे आहेत, म्हणजे कोन दुभाजक टाकायचे आहे. तर इथं पहिला प्रश्न दिलेला आपल्याला की 105 अंशाचा 105 डिग्रीचा आपल्याला इथं एक अँगल घ्यायचा आहे. तर अँगल घेण्यासाठी काय करू आपण, अँगल हा एक खाली लाईन घेऊ, प्लेन लाईन घेऊ, आणि त्याला नाव कुठलंही नाव देऊ. इथं नाव देतो मी ए बी नावाचं एक आपण प्लेन लाईन घेतली, याच्यावर आपल्याला अँगल मेजर करायचा आहे. तर अँगल मेजर करायच्या वेळेस डी मध्ये माप ठेवायचं. जर तुम्ही इकडच्या साईडचा एंड पॉइंट जर घेतला त्या लाईनचा, इकडच्या साईडचा जर एंड पॉइंट घेतला, तर डी वरील माप तिकडच्या साईडचे घ्यायची. अशा प्रकारे तुमचा डी असेल, आणि डी वर इकडून माप असतात 0, 10, 20, 30. तर तो या साईडनं जर डी इथं ठेवला तर माप तिकडून मेजर करायचे, आणि तिकडच्या साईडनं जर डी ठेवला तर माप तिकडून मेजर करायचं असते आपल्याला. तर या साईडनं मी जर डी ठेवला, तर इथं अशा प्रकारे तुम्ही डी ठेवला असेल, इथं हे जे काही डीचं माप असेल, इथं असेल 90 डिग्री. इथून स्टार्ट होईल 0 पासून, 0, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90च्या पुढे इथं 180 पर्यंत असेल. तर इथून पासून आपण 105चा दिलेला आहे, म्हणजे याच्या पुढचा असेल 100, नंतर असेल 110, आणि 110च्या अगोदरचा जो काही 110 आणि 100च्या मधात जो काही पॉईंट असेल तुमच्या डी वर, तो कितीचा असेल 105चा. तर आपण काय करू मग, या पॉइंटवर तुम्ही तुमचा डी ठेवलेला आहे सेंटरमध्ये, सेंटरच्या टोकापासून, आणि इथून 105 आपण मेजर केलेला आहे. आणि 105 वर तर कुठेतरी पॉइंट देऊन द्या, आणि हा डी काढून टाका. डी काढल्यानंतर हे रेषा, हा जो काही टिंब ठेवलेला आहे, हे टिंब या पॉइंटला टच करून घ्या. हे जे काही माप काढलेलं आहे तुम्ही, ते कितीचं माप झालेलं आहे मग आता 105 अंशाचं. तर आता आपल्याला या मापावरच अँगल बायसेक्ट करायचा आहे, म्हणजे हा इथे एक अँगल आपल्याला मिळालेला आहे 105 अंशाचा. तर आपल्याला 105 अंशावरच इथं अँगल बायसेक्ट करायचा आहे. मग अँगल बायसेक्ट करण्यासाठी काय असते, तर काय करू आपण, याचा जो काही सेंटर पॉइंट आहे, इथं ए बी, सपोज मी नाव इथं बी सी दिलेला आहे, इथं ए देऊन देतो. अशा प्रकारे ए बी सी नावाचा एक अँगल आपल्याला मिळालेला आहे. तर याच्यातला जो काही आपलं जिथं माप मिळालेलं होतं 105चा, तो असेल त्याचा अँगल. मग या अँगलला आपण काय करू, अँगल बायसेक्ट करू.
अँगल बायसेक्ट करणे म्हणजे काय, तर या कोनाचे दोन समान भाग करत असतो. मग या कोनाचे दोन समान भाग करण्यासाठी काय करू आपण, या अँगलवर काय करू, चॉकचं टोक ठेवू आणि पेन्सिल मध्ये अर्ध्यापेक्षा कमी अंतर घेऊ. एक रेष या लाईनवर ओढू, एक रेष तेच अंतर ठेवून इकडच्या लाईनवर ओढू. अशा प्रकारे दोन आपण चॉकचे रेषा ओढलेल्या आहेत. मग इथं जे काही दोन पॉईंट मिळाले या पॉईंटवरून काय करू आपण, तेच अंतर ठेवायचं. एक रेष इकडे ओढू, एक रेष इकडच्या साईडनं ओढू. अशा प्रकारे आपल्याला अशी एक पेन्सिलनं इंटरसेक्ट झालेले दोन पॉईंट मिळतील. आणि हे जे काही पॉईंट मिळाले आहेत इथचा जो काही याचा इंटरसेक्ट दोन्ही एका ठिकाणी झालेले आहेत, त्या पॉईंटमधून काय करू आपण, या बी वर हे रेषा जॉईन करून टाकू. म्हणजे काय केलं आहे, या अँगलचे दोन समान भाग झालेले आहेत. हा अँगल बायसेक्ट झालेला असेल. अशा प्रकारे हा जो काही रे मिळत असतो याला नाव देऊन द्या कुठलंही. हा जो काही रे आहे, हा रे काय करून राहिला, या अँगलचे दोन समान भाग करून राहिला. मी इथं कशाचा किती डिग्रीचा घेतला होता, 105 डिग्रीचा. तशाच प्रकारे तुम्ही सेकंड नंबरचा क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. 55 डिग्रीचे माप घ्यायचे, त्याचा अँगल बायसेक्ट करायचा. तसंच 90चा घ्यायचा, त्याचे अँगल बायसेक्ट करायचे. अशा प्रकारे क्वेश्चन सेकंड देखील आपला तुम्ही करू शकता. नंतर थर्ड क्वेश्चन मध्ये तुम्हाला दिलेला आहे की ड्रॉ अ राईट अँगल ट्रायंगल अँड ऑब्ट्यूज अँगल ट्रायंगल अँड ड्रॉ देअर परपेंडिक्युलर बायसेक्टर्स. थर्ड क्वेश्चन मध्ये काय दिलेलं आहे की ड्रॉ an obtuse angle triangle and draw right angle triangle. Find the points of concurrence of the angle bisect. Where do the point of concurrence lie? मीन्स काय करायचं आपल्याला की थर्ड क्वेश्चन मध्ये दोन प्रकारचे अँगल काढायचे. ऑब्ट्यूज अँगल मीन्स काय, तर ऑब्ट्यूज अँगल मीन्स जो 90 डिग्रीच्या अबोव असते, 90 डिग्रीच्या वरचा जो काही अँगल असेल तो असते ऑब्ट्यूज अँगल. आणि जो 90 डिग्रीचा असते तो असते राईट अँगल ट्रायंगल. 90 डिग्रीचा तुम्ही जो काही ड्रॉ करसाल त्या अँगलला आपण कोणता अँगल म्हणत असतो, राईट अँगल ट्रायंगल. अशा प्रकारे हा झाला ऑब्ट्यूज. ऑब्ट्यूज मीन्स हा झाला 90 डिग्रीचा, हा 90च्या अबोव असेल. 90ची जी काही रेषा असेल ते प्लेन सरळ व्हर्टिकल लाईन असेल आणि 90च्या इकडच्या साईडनं गेला म्हणजे तो झाला ऑब्ट्यूज. आणि 90च्या आतमध्ये मीन्स 90 पेक्षा कमी जो काही असेल त्याला म्हणू आपण ॲक्यूट अँगल. अशा प्रकारे तीन प्रकारचे अँगल आहेत. एक झाला ऑब्ट्यूज, दुसरा झाला राईट, तिसरा झाला ॲक्यूट. तर आपल्याला इथं प्रश्न दिलेला आहे की एक ऑब्ट्यूज अँगल ट्रायंगल काढा आणि त्याचे अँगल बायसेक्ट करा. तशाच प्रकारे सेकंड क्वेश्चन दिलेला आहे त्याच्याच मध्ये की इथं राईट अँगल ट्रायंगल ड्रॉ करा आणि त्याचे अँगल बायसेक्ट करा. मी तुम्हाला याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की अँगल कशा प्रकारे बायसेक्ट करायचे असतात एखाद्या ट्रायंगलवर. तर तशाच प्रकारे तुम्ही सॉल्व्ह करून तो प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करू शकता. आणि त्याच्यानंतर त्याच्यात विचारलं आहे की आपल्याला त्याचे पॉईंट ऑफ कॉन्करन्स कुठं लाय होतात. मीन्स त्याचे जे काही जेव्हा आपण अँगल बायसेक्ट करू तेव्हा त्याचे पॉईंट ऑफ कॉन्करन्स आपल्याला कुठं मिळतील. तर ऑब्ट्यूज अँगल मध्ये कुठं मिळतील, इन ऑब्ट्यूज अँगल ट्रायंगल द पॉईंट ऑफ कॉन्करन्स लाय इन अ ट्रायंगल. मीन्स काय मिळेल, त्रिकोणाच्या आतमध्ये मिळेल. आणि जेव्हा 90 डिग्रीवर आपण अँगल बायसेक्ट करू तेव्हा सुद्धा आपल्याला कुठं मिळतील, त्रिकोणाच्या आतमध्ये. म्हणजे दोन्ही याच्यात जर तुम्ही जेव्हा अँगल बायसेक्ट करसाल तेव्हा आपल्याला त्याचं कारण लिहायच्या वेळेस की व्हेअर टू द पॉईंट ऑफ कॉन्करन्स लाय, तर आपल्याला कारण द्यावं लागेल की इन राईट अँगल ट्रायंगल अँड ऑब्ट्यूज अँगल ट्रायंगल द पॉईंट ऑफ कॉन्करन्स लाय इन अ ट्रायंगल. मीन्स काय, तर त्रिकोणाच्या आतमध्ये आपल्याला त्याचे पॉईंट ऑफ कॉन्करन्स मिळतील. अशा प्रकारे थर्ड नंबरचा क्वेश्चन होता तो तुम्ही सॉल्व्ह करू शकता. तशाच प्रकारे फोर्थ नंबरचा क्वेश्चन दिला आहे की ड्रॉ राईट अँगल ट्रायंगल, ड्रॉ द परपेंडिक्युलर बायसेक्टर ऑफ इट्स साइड्स, वेअर डज द पॉईंट ऑफ कॉन्करन्स लाय. मीन्स काय दिलेलं आहे, तर आपल्याला एक राईट अँगल ट्रायंगल ड्रॉ करायचा आहे आणि त्याचे परपेंडिक्युलर बायसेक्टर टाकायचे आहेत. परपेंडिक्युलर बायसेक्टर मी याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की कशा प्रकारे परपेंडिक्युलर बायसेक्टर आपण टाकत असतो. तर परपेंडिक्युलर बायसेक्टर आपल्याला टाकायचे आहेत आणि जे काही परपेंडिक्युलर बायसेक्टर आपण जेव्हा टाकू तर आपल्याला प्रश्न विचारला आहे की व्हेअर डज द पॉईंट ऑफ कॉन्करन्स लाय. तर जेव्हा आपण परपेंडिक्युलर बायसेक्टर टाकू तेव्हा त्याचे पॉईंट ऑफ कॉन्करन्स लाय कुठं होतील. अशा प्रकारे तुम्ही सॉल्व्ह करू शकता. परपेंडिक्युलर बायसेक्टर तुम्ही माझं व्हिडिओ मागं घ्यायचा आणि बघायचं, नाही समजलं असेल तर कशा प्रकारे आपण परपेंडिक्युलर बायसेक्टर टाकले आहेत. परपेंडिक्युलर बायसेक्टर हे नेहमी त्याच्या बाजूवरच आपण टाकत असतो आणि अशा प्रकारे एक एक परपेंडिक्युलर बायसेक्टर तुम्ही चॉकच्या माध्यमाने
याच्या तिन्ही बाजूवर टाकायचा आणि आपल्याला फक्त इथं तेच शोधायचं आहे की याचा पॉईंट ऑफ कॉन्करन्स कुठं लाय होते. तर आपल्याला तेच दिलेलं आहे की इथं मग त्याच्यानंतर कारण काय असेल त्याचं की व्हेअर डज द पॉईंट ऑफ कॉन्करन्स लाय. तर पॉईंट ऑफ कॉन्करन्स इथं कुठं लाय झालेला दिसू राहिला त्रिकोणाची हे जे काही बाजू असते 90च्या समोरील जे बाजू असते 90 डिग्रीच्या समोरील जे बाजू असते त्या बाजूला आपण हायपोटेनस म्हणत असतो. हायपोटेनस मीन्स कर्ण. मग इथं पॉईंट ऑफ कॉन्करन्स लाय झालेली कोण्या बाजूवर दिसून राहील हा एबीसी नावाचा त्रिकोण असेल तर याच्या एसी या बाजूवर मीन्स हायपोटेनसवर त्याचे पॉईंट ऑफ कॉन्करन्स लाय झालेली दिसून राहील. आपण कारण लिहू शकतो की द पॉईंट ऑफ कॉन्करन्स लाय on the hypotenuse of the triangle. तुम्ही परपेंडिक्युलर बायसेक्टर टाकायचे, त्रिकोण काढायचा आणि त्याच्यानंतर व्हिडिओ पॉज करून हे तुम्ही कारण त्याचं लिहू शकता. नंतर आपल्याला 5th नंबरचा क्वेश्चन अशाच प्रकारे दिलेला आहे की मैताली, शैला अँड अजय लाईव्ह इन 3 डिफरंट प्लेसेस इन द सिटी. A toy shop is equidistant from the 3 houses. Which geometrical construction should be used to represent these? Explain your answer. तर आपल्याला 5th नंबरचा क्वेश्चन काय दिलेला आहे की 3 मित्र आहेत, मैताली, शैला आणि अजय. तर 3 मित्र एका शहरात राहतात आणि त्यांच्या घरापासून एक खेळण्याचं दुकान एकाच अंतरावर म्हणजे सेम अंतरावर आहे. तर 3 मित्र 3 कोपऱ्यात राहत असतील. आपण विचार करू की 3 मित्र आहेत, 3 कोपऱ्यात राहत असतील तर त्यांच्या घरापासून सारख्याच अंतरावर एक खेळण्याचे दुकान आहे. तर आपल्याला इथं प्रश्न विचारला की विच जॉमेट्रिकल कन्स्ट्रक्शन वी यूज, म्हणजे आपण कोणत्या प्रकारचं भौमितिक रचना इथं यूज करणार आहोत. तर आपल्याला विचारला एक्सप्लेन युअर आन्सर. तर मग आपण कन्सिडर काय केलं की इथं शैला राहत असेल, इथं मैताली राहत असेल आणि इथं अजय राहत असेल. अशा प्रकारे आपण 3 शहरातील 3 वेगवेगळे ठिकाणं घेतली आणि इथून पासून जर आपण कन्स्ट्रक्शन केलं तर आपल्याला काय मिळून राहिलं, इथं एक सेंटरला टॉय शॉप असेल. म्हणजे इथं टॉय शॉप कुठं असेल, यांच्या घरापासून एकाच अंतरावर सारख्या अंतरावर खेळण्याचे दुकान असेल. तर आपण ते सिटीच्या बिलकुल मधोमध आपण मग घेतलं. ते 3 कोपऱ्यावर राहत असतील तर टॉय शॉप त्यांच्या घरापासून एकाच अंतरावर सारख्या अंतरावर आहे. इक्विडिस्टन्स म्हणजे सारख्या अंतरावर आहे. तर ते कुठं असेल, सेंटर, सिटीच्या सेंटरमध्ये असेल. तर मग आपण कोणत्या प्रकारचं जॉमेट्रिकल कन्स्ट्रक्शन यूज केलं. आपण जर कन्स्ट्रक्ट करून पाहिला हा ट्रायंगल तर आपल्याला हा इक्विलॅटरल ट्रायंगल मिळतो. अशा प्रकारे मग याच्यात जो काही हा टॉय शॉप आहे हे कुठं आलं तर आपण कुठं मिळालं आपल्याला, सिटीच्या सेंटरमध्ये मिळालं. म्हणजे आपण कोणत्या प्रकारचं कन्स्ट्रक्शन यूज केलं तर आपण कशा प्रकारचं कन्स्ट्रक्शन इथं यूज केलं सांगू शकते का? कुठं केलं, काय केलं आपण, सेंटर. टॉय शॉप आपल्याला सिटीच्या सेंटरमध्ये मिळालं म्हणजे आपण काय केलं, सर्कम सेंटर. आपल्याला इथं काय मिळाला, सर्कम सेंटर. या सिटीचा काय मिळाला, सर्कम सेंटर, अंतर मध्य. तर कारण काय लिहू शकतो, द सर्कम सेंटर ऑफ द ट्रायंगल, can be used for this क्वेश्चन. म्हणजे आपण काय तर इथं काय केलं, सर्कम सेंटर आपल्याला त्रिकोणाचा मिळाला. तिन्ही याचे जो काही सेंटर पॉईंट मिळाला तो सिटीच्या मधोमध मिळाला. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला पॉईंट ऑफ कॉन्करन्स जो काही मिळाला हा तिघांच्या घरापासून सारख्याच अंतरावर होता म्हणजे मधोमध असेल. तर आपण काय केलं, सर्कम सेंटर यूज केला, सर्कम सेंटर ऑफ द ट्रायंगल. अशा प्रकारे हा प्रॅक्टिस सेट होता. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कॉमेंट करून तुम्ही सांगा. आणि धन्यवाद, थँक्यू फॉर वॉचिंग.